आयुष्यात आलेली वाईट वेळ मला एक खूप मोठी शिकवण देऊन गेली की कोण आपल्या पाठीशी मनापासून उभं आहे आणि कोण फक्त मुखवटा घालून नाटक करतंय. जेव्हा खिसा गरम असतो तेव्हा गोड बोलणारी हजारो माणसं भोवती जमतात, पण संकटाच्या वेळी खरी साथ कोण देतं हे फक्त आणि फक्त तुमची कठीण परिस्थितीच दाखवून देते. म्हणूनच खोट्या गर्दीचा आभास बाळगण्यापेक्षा प्रामाणिक असणाऱ्या मोजक्या माणसांची साथ लाख पटीने मोलाची असते. लक्षात ठेवा, सुखात हात मिळवणारे खूप भेटतील, पण वाईट काळात खांद्यावर हात ठेवणारी खरी माणसं जपा. तीच तुमच्या आयुष्याची खरी दौलत आहे.